नमस्कार, रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला संक्रांत स्पेशल रेसिपी दाखवणार आहे, शेंगदाण्याची वडी। सुरुवात करूया। शेंगदाण्याची वडी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे, 1 वाटी शेंगदाण्याचं कूट आहे, अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे बारीक चिरलेला, 1 टेबलस्पून साजूक तूप, 1 टेबलस्पून खसखस आणि अर्धा चमचा वेलची पावडर। शेंगदाण्याची वडी करायला सुरुवात करूया। सगळ्यात प्रथम आपण तूप घेऊया आणि ते वितळून घेऊया। 1 टेबलस्पून तूप घेतलेले आहे, तूप वितळून द्यायचंय। तूप वितळल्यानंतर आपण त्यात घालूया अर्धा कप बारीक किसलेला गूळ, किंवा आजकाल गुळाची पावडर मिळते ती घातली तरीही चालणार आहे। आपण गूळ घेऊया आणि ते आता पूर्णपणे वितळून द्यायचंय। गूळ वितळेपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे। गूळ वितळलाय, आता आपण ह्यात घालूया अर्धा टीस्पून खसखस, मिक्स करायची। आता आपण ह्यात घालूया 1 कप दाण्याचा कूट, जेवढा दाण्याचा कूट घेतलेला आहे त्याच्या अर्धा आपण गूळ घेतलेला आहे। मिक्स करायचंय छानपैकी, गोळा होऊन द्यायचा याचा, तोपर्यंत हलवत राहायचं। गोळा होत आलेला आहे, आता आपण यात घालूया अर्धा चमचा वेलची पावडर आणि हा व्यवस्थित पुन्हा एकदा फक्त मिक्स करायचंय आणि आपण पुन्हा एकदा छान मिक्स करायचंय आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचंय। आता आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊया। छानपैकी गोळा झालेला आहे याचा। आता आपण याला पसरून घेऊया। डेकोरेशनसाठी थोडंसं आपण बदाम पिस्ता जो कट करून घेतलेला आहे तो टाकूया। तुम्ही यावर पुन्हा खसखस घातली तरी चालणार आहे, पण हे दिसायला खूप सुंदर दिसतं। आणि हे छानपैकी थंड होऊन द्यायचे, सेट होऊन द्यायचे, तोपर्यंत आपल्याला वाट बघायची। शेंगदाण्याची वडी तयार आहे, पण ही कापायला थोडासा वेळ लागणार आहे, ही सेट होऊन द्यायची, त्यासाठी आपल्याला 2 तास लागेल। तर तुम्ही वाट बघायची आणि अशा छान छान रेसिपीसाठी पाहत राहायचे रुचकर मेजवानी। आणि तुम्हा सगळ्यांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा। रुचकर मेजवानी घेऊन येत आहे एक खास कॉन्टेस्ट। मी दिलेले इन्ग्रेडियंट्स वापरून तुम्ही तुमची रेसिपी शेअर करायची आणि भाग घ्यायचे माझी रुचकर मेजवानी कॉन्टेस्ट मध्ये।